हॅलो, मी इंद्रजित आणि मी आहे मुंबईमध्ये गुरु नानक जयंतीच्या निमित्तानं. मी आज अख्खा दिवस फिरणार आहे आणि मुंबईतलं पंजाबी खाणं टेस्ट करणार आहे. आणि ॲज यू नो की पंजाबी खाणं केवढं असतं ते एकाला संपवणं अशक्य आहे. म्हणून या व्हिडिओमध्ये मदत करण्यासाठी आहे माझ्याबरोबर गिरगावची सावनी वजे सावनी संतोष वजे. संतोष कोण आहे? बाबाचं नाव काय? चंद्रशेखर. एनिवे, तर आज आपण आहोत जीटीबी नगर सायन मध्ये चावला फास्ट फूड सेंटर मध्ये, जिथे आपण करणार आहोत ब्रेकफास्ट विथ चॅम्पियन्स. आजच्या एपिसोडमध्ये आपण छोले भटुरे, सरसोदा साग, राजमा चावल, पेठा बर्फी आणि आलू चीज कुलचा हे सगळंच ट्राय करणार आहोत. सो बी रेडी फॉर द पॉवर पॅक पंजाबी तडका. बेकार गरम आहे रे. मी काही बोलणार नाही, पहिले खाणार आहे. ॲक्च्युली खरंच चांगला भटुरा हा. त्याच्यावर छोले स्ट्रॉ मिळतील का? विचारायला पाहिजे. काका छोले मिळेल का? गुड स्टफ. सो गुरु नानक जयंती ही शिखांचे पहिले धर्मगुरू गुरु नानक यांची जयंती, जिथे सगळी लोक एकत्र येऊन गुरुद्वारामध्ये जातात, गुरु ग्रंथ साहेबांचं वाचन करतात, प्रभात फेऱ्या निघतात. ॲक्च्युली असं स्पेसिफिक काही बनत नाही हा सणाचं, बट द मेन पार्ट इज अ लंगर. सो येस, कमाल एक्सपिरियन्स होता यार, खूप भारी वाटलं. आणि इकडचं लोक काय गोड आहेत, म्हणजे सगळे असे आम्हाला बेटा वगैरे करून बोलत होते, आग्रहाने वाढत होते, मजा आली. सगळ्यात कमाल गोष्ट इथली अशी आहे की इथे सगळी लोक व्हॉलंटिअरिंगचं काम करतात. म्हणजे लंगर युजली फ्री असतो, पण इथल्या लोकांना ते म्हणजे ते स्वतःचं काहीतरी त्यात ओततायत. लोक स्वयंपाक करतायत, भांडी घासतायत, क्लिनिंगची कामं करतायत. आणि असंही नाही की कोणत्याही कम्युनिटीला असशील तरी पण तू तिकडे जाऊ शकते. सो इट्स फ्री फॉर ऑल. आणि ते रोज असतं, सकाळ आणि संध्याकाळ 2दा. युजली असं आहे माहिती आहे का, की तू जसं कोणता पण कम्युनिटी लंच बनवतेस ना, इट हॅज टू बी टेस्टी, कारण त्याचं सगळ्यांसाठी बनवलं आणि का. सो या इकडे जेवून पोट आणि मन दोन्ही सॅटिस्फाईड. लेट्स गो. सो आजच्या दिवसात काही गोड खाणं झालं नाही, म्हणून आम्ही परत आलो जीटीबी नगरमध्ये असलेलं गुरु नानक स्वीट मार्टमध्ये. आणि आपण काय मागवलं? ही आहे पेठा बर्फी आणि हा आहे आटिका लड्डू. आणि युजली या गोष्टी विंटरमध्ये खाल्ल्या जातात, पण बाहेर पाऊस पडतो, त्याला आम्ही काही करू शकत नाही. ट्रॉपिकल क्लायमेटवर टॉपिकल जोक. या बर्फीमध्ये पेठा आहे. हो. आणि हे अल्युमिनियम फॉईल. त्याला काहीतरी म्हणतात, चांदीचा वर्ख येतो. सॉरी. खूप जास्त गोड खाल्लाय, पण असं नाही वाटत की त्याच्यामुळे ढेपाळलं. तू साधारण असतोस त्याच्यापेक्षा अर्ध्या स्पेसवर चालतोस. आमचं नेक्स्ट स्टॉप आहे हरदीप पंजाब, जे आहे जीटीबी नगरमध्येच. तुला जीटीबी नगरची खासियत माहिती आहे का, की पार्टिशनच्या वेळेला जे कोणी पंजाबी सिख कम्युनिटीतली लोक मुंबईत आली, ते इथे सायन कोळीवाड्याला येऊन त्यांनी एक स्वतःची वसाहत एस्टॅब्लिश केली. सो बेसिकली दिस इज लाईक साऊथ हॉल ऑफ मुंबई. आणि त्यांनी बोलता बोलता ना हे असं सुरुवातीला आणून ठेवलं आहे पंजाबी पिकल आहे, त्याला पंजाबी पचरंगी पिकल असं पण म्हणतात. सो दिस इज मक्की की रोटी आणि सरसोदा साग, त्याच्यासोबत त्यांनी गुळ आणि लोणी दिलं आहे, पांढरे लोणी, ते मक्खन बटर जे होममेड असतं. जन्नत ए खुदा. सो हा आहे आयकॉनिक राजमा चावल. सो मोस्टली लोकांना वाटतं की पंजाबी खाणं म्हणजे मेजॉरिटी म्हणजे नॉनव्हेज, पण तसं काही नाही आहे. व्हेजमध्ये पण बऱ्याच व्हरायटी आहे. आणि आम्ही हा व्हिडिओ व्हेज का केला आहे तो सांग बरं. सो बेसिकली गुरु नानक जयंतीला किंवा एकंदर सुद्धा गुरुद्वारामध्ये लंगर जेव्हा असतो, तिथे व्हेज खाणं खूप जास्ती प्रमाणात असतात. येस. आणि तुला हे माहिती आहे का की इकडचा जो ओनर आहे हा प्रॉपर फिरला वगैरे, आणि हायवेवरती जितके पण ढाबे आहेत, तर तिथे ज्या पद्धतीचं जेवण बनतं तर तो तिथून शिकून यायचा वगैरे, रेसिपीज घेऊन आला. दिस हॅज द हायवे टेस्ट. नाईस. मला सांग, ती तेवढी लस्सी संपणार आहे? नाही. अरे तेवढं आहे ऑनेस्टली. आजच्या अख्ख्या दिवसात जे पण म्हणजे आत्ताचं जे काय हल्लं आहे त्याच्यातलं
डन. अरे केवढं आहे हे. नेक्स्ट ऑफ कुलचा. सो आता आम्ही आहोत चेंबूरमध्ये साईनाथ धाबा इथे आणि इथे आम्ही खातोय अमृतसरी आलू चीज कुलचा आणि छोले. ही जागा इतकी पॉप्युलर आहे की इथे लिटरली बसायलाही जागा नाही. आणि बसायला तर सोडा, माझ्या जागा पोटात पण नाहीये, मला काही खाता येणार नाही. ठीक आहे, मी एक घास घेणार आहे आणि बाकी यांना देणार आहे. हे मला खरंच नाही जाणार आहे. हे गुण अरे. ब्रो. हा हे खरंच छान आहे. हे नाही ना, ऐक ना, एक घास यार. नाही. आता आम्ही आलो इथे. आमचं जेवण शिरवायला. इसको काश्मीरी सोडा क्यों बोलते हैं? इसके लिए क्योंकि ये डैडी ने मेरे नाम रखा था कश्मीर सोडा. ये हम लोग जो पाकिस्तान में रिफ्यूजी थे ना, वो था मेरा बिजनेस डैडी का पाकिस्तान में था. सेम बिजनेस. फिर हम लोग कश्मीर से आए तो कश्मीरी नाम रख दिया. हम लोग बॉम्बे में आए तो कश्मीरी सोडा नाम रख दिया. कश्मीरी सोडा, कश्मीरी थम्सअप, इंदिरा कोल्ड ड्रिंक्स, GTB नगर, सॉर्टेड. टू गुड. खूप खाल्लंय, मजबूत जेवलोय, एक घास जाणार नाहीये. आणि ते सगळं जिरवायला आता आम्ही एक्सरसाइज पण करतोय. सो या हा होता आमचा व्हिडिओ आणि जो आता संपलाय. या लाईक, शेअर, सबस्क्राईब. भाडीपा आणि भाटुपाला सबस्क्राईब करा. तुम्हाला कुठचे पुढचे फूड व्हिडिओज Of बघायला course. आवडतील तेही ते आम्हाला comment कॉमेंट section मध्ये कळवा. आणि खाऊन झाल्यावर एक्सरसाइज करा. नीट कर. शक्तिमान.